सह्याद्री, भुरळ घालणारी निसर्गाची अशी निर्मिती जिची जितकी रहस्य उलगडत जाऊ तितकं आणखी प्रेमात पडू. सह्याद्री कधी अंगाखांद्यावर बागडू देतो तर कधी त्याची उंची धडकी भरवते, कधी भयानक रौद्र तर कधी कोमल हृदयी. आतापर्यंतचा आपला प्रवास गडकिल्ले डोंगर माथ्यावर जाण्याचा आज सह्याद्रीच्या पोटात जाऊया. सांदणदरी अनुभवूया सह्याद्रीचा हा अद्भुत थरार. कसाऱ्याला जाणाऱ्या शेवटच्या लोकलमध्ये मी ठाण्याला बसलो. गाडीत फारशी गर्दी नव्हती. मार्च महिना असूनही हवेत बऱ्यापैकी गारवा होता. एरवी नाईलाजाने उभ्याने करावा लागणारा प्रवास अशा रिकाम्या लोकलमध्ये खूपच सुखावह वाटतो. याचा अनुभव मला पुन्हा आला. कसाऱ्याला उतरलो आणि बाहेरच असणाऱ्या जीपने साम्रत गावाकडे माझा प्रवास सुरू झाला. साम्रतला पोहोचेपर्यंत चांगलंच उजाडलं होतं. एरवी गावाचं जे वर्णन कुठल्या तरी कादंबरीत वाचायला मिळेल ते प्रत्यक्ष बघायला मिळालं. हे साम्रत गाव पूर्ण म्हणजे कळसूबाई ते हरिश्चंद्रगड अभयारण्य वसलेलं आहे. या गावची एकूण लोकवस्ती 650 ते 700 आहे आणि एकूण इथले घर जे आहेत ते 100च्या आसपास आहेतच. आणि इथली सांदणदरी प्रसिद्ध आहे आणि रतनगड, आजोबा आणि बाणाचा सोगा, एक मदन, आलंग आणि कुलंग असे जवळ नजीक असल्यामुळं थोडेसे पर्यटकांना मिळतं बघायला. ठरल्याप्रमाणे रॅपलिंग मधले जाणकार केतन आणि राधेश साम्रतला पोहोचले. नमस्कार. नमस्कार. कसा झाला प्रवास? फर्स्ट क्लास. सांदण व्हॅलीमध्ये एकूण 3 पॅच आहेत. त्यातला पहिला पॅच जो आहे तो 70 फुटाचा मोठा पॅच आहे. तो टेक्निकली रॅपलिंग करण्यासाठी जे काही इक्विपमेंट लागतं ते आम्ही आमच्या बॅगेत कॅरी केलेलं होतं. रॅपलिंगच्या पॅचपर्यंत जाण्यासाठी साधारण 3 तास आणि त्याच्यानंतर तयारीसाठी 1 तास लागणार होता. त्यासाठी आम्ही दोघेजण पुढे निघालो. चला काका. काकांचा निरोप घेऊन मी सांदणदरीकडे निघालो. गावातली सकाळ इतकी छान होती की सुंदर फोटो काढत मार्गी लागलो. थोड्याच अंतरावर एक शाळा होती. मुलं शाळा स्वच्छ करतायत, कचरा उचलतायत, तेही आनंदाने. शाळेच्या फळ्यावर आपल्या हस्ताक्षरात आज काहीतरी लिहिलंय याचंही किती अप्रूप असतं. मला माझी शाळा आठवली. शाळा भरली, चिवचिवाट शांत झाला आणि मी पुढची वाट धरली. सांदणदरी खुणावत होती. साम्रत गावाहून निघालोय. आपले एक्सपर्ट्स दरीमध्ये सेटअप लावतात आणि आता ऊन व्हायच्या आत मला पण पोहोचायचंय. सकाळ असली तरी आता सूर्य तळपायला लागला. वेग वाढवायला हवा. सह्याद्री जणू काही बरोबरच चाललाय असे हे कडे साथ देत होते. इतकी वर्ष गडकिल्ले मी चढत आलोय. आज उताराचा थरार अनुभवायला मिळणार याने प्रचंड एक्सायटेड होतो. सांदणदरी जिओग्राफिक फॉल्ट लाईन म्हणजेच भौगोलिक प्रस्तरभंग रेषा. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अंतर्गत हालचालींमुळे भूभागाला पडलेली एक मोठी भेग. ही दरी जवळजवळ 4 किलोमीटर आहे आणि 200 ते 400 फूट खोल. काय गंमत आहे, एकीकडे या भागात महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर कळसूबाई आहे आणि त्याच भागात मी जमिनीच्या आत उतरतोय. आशियातील क्रमांक 2 ची सर्वात खोल दरी. बरं, गड किल्ल्यांवर मानवनिर्मित पायऱ्या असतात. ते आपला रस्ता थोडा तरी सुकर करतात. इथे तसं काहीच नाही.
त्यामुळे सगळा मार्ग खडकाळ आणि ह्यातले काही दगड तर प्रचंड मोठ्या आकाराचे आहेत. व्हॅलीच्या सुरुवातीलाच साचलेलं पाणी पार करून जावं लागणार आहे. इथे वेगळंच थ्रिल अनुभवत होतो. व्हॅलीमध्ये यायचं तर पावसाळा आणि थंडीचे सुरुवातीचे काही दिवस टाळून यायला हवं, कारण या दिवसात या पाण्याची पातळी बऱ्यापैकी वर असते. सांदण दरीतून चालायचं म्हणजे आपल्या दोन्ही बाजूला सह्याद्रीच्या अजस्त्र भिंती असतात आणि या वाटेची रुंदी कायम बदलत असते. व्हॅलीचा मार्ग निमुळता झालाय आणि साचलेल्या पाण्याचा अजून एक साठा लागलाय. गुडघ्या एवढं पाणी आहे आणि पावसाळ्यात त्याचा प्रवाह खूप जास्त असतो. इथे प्रवाहच नव्हे तर कित्येकदा पावसाळ्यात इथे पुरुषभर उंचीचं पाणीही साठलेलं असतं. इथल्या दगडांना वारा पाणी यामुळे जे वेगवेगळे आकार मिळालेत ते सह्याद्रीच्या रांगडेपणाचं यथार्थ दर्शन घडवतात. आकाशात सूर्य खरं तर तळपतोय, पण दरीतून जाताना काही भागात त्याची किरणं पोहोचतही नव्हती. बऱ्याच वेळाने उन्हामध्ये आलोय आणि पुढे वाट थोडी खालती उतरते. बरंच उतरून आलो आणि एका सपाट दगडावर उभा राहिलो. समोरचं दृश्य बघून सह्याद्रीच्या विशालतेची जाणीव झाली. वारा घोंगावत होता आणि वसंत बापट आठवले. भव्य हिमालय तुमचा आमुचा, केवळ माझा सह्यकडा. निसर्गाने उभं केलेलं हे अफाट दृश्य नजरेत साठवून मी रॅपलिंग पॅचकडे उतरायला सुरुवात केली. रॅपलिंग म्हणजे एखादा मोठा कडा किंवा दगडी भिंत जी साध्या पद्धतीने उतरता येत नाही, ती दोराच्या साह्याने उतरायची. हे अतिशय स्किल टेक्निक आहे, जिथे आपलं शरीर त्या कड्याशी किंवा भिंतीशी 90 अंशाच्या कोनात ठेवावं लागतं आणि मग उतरायचं. इकडे मी रॅपलिंग पॅचकडे जात असताना केतन आणि राधेश यांनी सगळी पूर्वतयारी केली होती. अँकरिंगच्या पॅचपर्यंत आम्ही पोचलो. आम्ही अँकरिंगचा पॅच बघितला आणि तिथे एक पेग मारलेला होता ऑलरेडी. त्याला अँकर करायचं ठरलं आणि त्याला बॅकअप म्हणून मागच्या साईडला जो एक मोठा बोल्डर होता तो बोल्डर आम्ही बॅकअप म्हणून घेतला. त्याला रोप अँकर केले. दोर बांधण्यासाठी कोणता दगड अँकर म्हणून निवडायचा जेणेकरून हा सगळा भार वाहू शकेल, इतरही इक्विपमेंटची जोडणी सगळं झालं होतं. रॅपलिंग पॅचपर्यंत पोचायला मला बराच उशीर झाला. तोपर्यंत राधेश आणि केतन सेटअप तयार करून माझी वाट बघत होते. रॅपलिंगच्या पॅचवरती ओव्हरहँग होता आणि त्या ठिकाणी जर्क बसेल असं आम्हाला वाटलं होतं, म्हणून मग तो चेक करण्यासाठी मी सर्वात आधी खाली होतो. दोर धरून उतरताना तो हातांवर घासला जाऊन लागण्याची शक्यता असते, म्हणून हँड ग्लोव्ज घातले. संपूर्ण सुरक्षेची खात्री केली आणि मी खाली उतरण्यासाठी सज्ज झालो. फीड कर. हां, फक्त असाच लेफ्टला स्लाइड हो बस. आता डावा हात आहे ना, हां तो म्हणजे त्या डिसेंडरमध्ये जाणार नाही तुझा हात. मी उतरत असताना केतन आणि राधेश मला सतत मार्गदर्शन करत होते.
90 अंशाचा कोन सांभाळणं खूप ट्रिकी असतं. त्यांच्या सूचना आणि माझा अंदाज हे समीकरण मस्त जमलं आणि तो पॅच आम्ही कधी उतरलो कळलंही नाही. सांदण दरी बरोबरच रॅपलिंगचा थरार अनुभवता आला. आधीच मला उशीर झालेला, त्यामुळे दुसरा पॅच अंधारात उतरावा लागेल. त्यानंतर मग चांगली जागा बघितली, तिथे टेंट लावला, चूल पेटवली, जेवणाची तयारी सुरू केली. त्या रात्रीचं जेवण चंद्राच्या लख्ख प्रकाशात झालं. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली ती कालचा अनुभव परत परत आठवत. मी रॅपलिंग केलं, तेही माझ्या लाडक्या सह्याद्रीत. आम्ही जिथे टेंट लावला तिथे जवळच दगडात तयार झालेल्या पाण्याचा एक साठा आहे. आजची सकाळ निवांत होती. इथेच रमून चालणार नाही, निघायला हवं या विचाराने पटापट सामानाची आवरावर केली. बिऱ्हाड पाठीवर घेऊन डेहणे गावाकडे प्रवासाला सुरुवात केली. पुन्हा उतार. दगडात तयार झालेला पाण्याचा आणखी एक साठा लागला. इथे कातळामध्ये पाण्याचा डोह तयार झालाय आणि मार्च महिना सुरू असून सुद्धा पाण्याचा प्रवाह व्यवस्थित सुरू आहे. हा समोर दिसतोय तो घाटघरचा कोकणकडा आणि ह्या वाटेने करोली घाटातनं सामरतला जाता येतं. पण मी मात्र करोली घाटामार्गे न जाता डेहणे गावाकडे निघालो. मार्च म्हणजे वसंताची चाहूल. वसंत ऋतूच्या खाणाखुणा हळूहळू दिसू लागल्या. अग्निबाण आणि त्याच्या पाठीमागे रतनगडाचा खुट्टा दिसतोय. आणि हेच दृश्य परतीच्या प्रवासात माझ्या पाठीमागे बराच काळ दिसत होतं. गावात आलो. गाव त्याच्या कामात गुंतलेलं. गावाचा दिवस रोजच्या सारखा सुरू होता. काही लोक चारा पसरवत होते, तर काही घर बांधणीसाठी वासे कापताना दिसत होते. कुठे मुलं शाळेत निघाली होती. माझ्या मनात मात्र सांदणदरीचा थरार होता. तिची खोली मला ह्या सपाट रस्त्यावरून चालताना सुद्धा दिसत होती. मी अजूनही तिथेच होतो. डोंगराच्या माथ्यावरून दरी बघणं असो, नाहीतर खोल दरीतून उंच उंच कडे, आपला सह्याद्री अद्भुत आहे. हा आणि हाच विचार मनात साठून राहिला होता. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.